तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. एक गाव होते. त्या गावाजवळ खूप मोठा तलाव होता. वडील म्हणाले की हा तलाव भूताचा तलाव आहे. या तलावाच्या वास्तव्यात वडीलधाऱ्यांना काही अनुभव आले होते. या तलावाजवळ गेल्यावर काय होईल ते त्यांनी पाहिलं होतं. त्या तलावात अनेक मुलांचे मृतदेह आढळून आले होते. त्या मृतदेहांचे डोके बांधले गेले होते आणि अशाच घटना या तलावामध्ये सतत घडत आल्या आहेत. तेव्हा गावातील लोक आपल्या मुलांना समजावून सांगायचे. जेव्हा या घटना घडल्या तेव्हा या तलावात जाणे बंद झाले होते. लोकांनी रात्रीचं या तलावाकडे जाणं बंद केलं होतं. लोक या तलावाजवळ फेरफटका मारायला जायचे, पण तलावाकडे जाणाऱ्या माणसाचा केवळ फसवणूक करून तिथे शिकार होत असे. बरीच मुलं जी खेळायला तलावावर जात होती त्या मुलांमध्ये अनेक जण गुप्तपणे मरण पावले. सर्व मृत्यू एकाच प्रकारचे होते. हळूहळू गावातल्या लोकांना या तलावाचे संपूर्ण वास्तव्य कळले होते. तेव्हापासून खेड्यातील सर्व लोकांनी तलावाकडे जाणे सोडून दिले. त्याऐवजी ते पाण्याने भरलेल्या शेतात जात असत. 10 वर्षे झाली. त्या खेड्यात सुधारणा झाली. सर्व घरे पूर्वी मातीची होती. आता या गावात प्रत्येकाचे स्वतःचे पक्के घर होते. अधिकाधिक लोक शिक्षित होते. प्रत्येकजण शाळेत जात असत. जेव्हापासून तिथल्या लोकांनी त्या तलावाजवळ जाणं बंद केलं होतं तेव्हापासून हे सर्व अपघात पूर्णपणे थांबले गेले होते. बहुतेक लोक या तलावामागची कथा विसरले होते, कारण जे वृद्ध वडीलधारी माणसं होती ती आता या जगात अस्तित्वात नव्हती. त्यापैकी फक्त 2 किंवा 3 लोक आता गावात जिवंत राहिले होते. त्यांना या तलावाबद्दल माहिती होती, परंतु या सत्याकडे आता केवळ कथा म्हणून पाहिले जाऊ लागले. आता कोणालाही या सत्यावर विश्वास बसत नव्हता. म्हणून जी वडीलधारी माणसं होती त्यांना स्वतःची चेष्टा नको म्हणून तेही यावर काही बोलत नसत. खेड्यात गावप्रमुखांकडे लग्न होतं. गावप्रमुखांचं नाव नाथूराम होतं. नाथूरामला एक मोठी मुलगी होती. त्यांना आपल्या मुलीचं लग्न हे मोठ्या थाटामाटात करायचं होतं. म्हणून त्याने आपल्या सर्व नातेवाईकांना बोलावून घेतलं. शहरात राहण्यासाठी ते सुद्धा श्रीमंत होते. लग्नाच्या 3-4 दिवस आधी सर्व पाहुणे राहायला आले होते. लग्नाचा कार्यक्रम चांगला चालला होता. त्या पाहुण्यांमध्ये 2 मुलं होती. एकाचं नाव शैलेश आणि दुसऱ्या मुलाचं नाव चेतन होतं. ही दोन्ही मुलं शहरात मोठी झाली. खेड्यात आल्यानंतर ते गावातील भाषा आणि सहिष्णुता पाहून हसत होते, कारण खेड्यात गावची भाषा बोलली जात असे. शैलेशचे शरीर खूप चांगले आणि पिळदार होते. आपल्या शरीरावर त्याला गर्व होता. शैलेश आणि चेतन दोघेही घरातून गाव कसे आहे हे बघायला म्हणून बाहेर गेले. शैलेशला गावातील एका म्हाताऱ्या व्यक्तीकडून त्या तलावाबद्दल कळलं आणि त्यांनी तिथे न जाण्यास सांगितलं. शैलेशने ही गोष्ट टाळली, कारण शैलेशला वाटत होतं की गावातील लोक त्याला मुद्दामून घाबरवत आहेत. दुसऱ्या दिवशी लग्नाची मिरवणूक गावात निघाली. सगळे काही नाट पार पाडले. नाथूरामची मुलगी निघून गेली आणि संध्याकाळ झाली. शैलेश आणि चेतन दारू प्यायला बसले. दारू पिता पिता शैलेश चेतनला म्हणाला, चेतन, चल ना, त्या तलावावर जाऊया. नशेत असल्याने चेतनने सुद्धा मान्य केले आणि दारूची बाटली घेऊन ते तलावाजवळ पोहोचले. तलावाजवळ किनाऱ्यावर दोघेजण बसले आणि बाटलीमधील दारू तिथे पीत बसले. थोड्या वेळात नशा चढली. शैलेश बोलू लागला, गावातील लोकांनी आम्हाला या तलावाजवळ जाण्यास मनाई केली, पण इथे तर असं काहीच नाही. शैलेश आणि चेतन अर्धा तास झाला किनाऱ्यावर बसून होते आणि अर्ध्या तासानंतर शैलेशला एका मुलीचा आवाज ऐकायला सुरुवात झाली. शैलेशला वाटले की इथे कोणीतरी मुलगी आहे. शैलेशने चेतनला तिथून उचलले आणि जिथून आवाज येतो त्या दिशेने जाऊन त्या आवाजाचा तो पाठलाग करू लागला. थोड्या वेळाने हा आवाज बंद झाला. रात्रीचा वेळ. एकटीच निर्जन जागी
एक मुलगी आहे. याचा अर्थ असा की आपण मजा करू असे शैलेशला वाटले. दोघे जण त्या मुलीचा शोध घेऊ लागले, पण त्या दोघांना माहीत नव्हतं की तो मुलीचा आवाज नाही, तर हे काहीतरी भयानक आहे. काही वेळाने दोघांना परत त्या मुलीचा आवाज ऐकायला येऊ लागला. हा आवाज तलावाच्या काठावरून येत होता. शैलेश आणि चेतन त्या आवाजाचा शोध घेत तलावाच्या काठावर येऊन पोहोचले आणि पाण्यात उभी असलेली एक मुलगी त्यांना दिसली. शैलेश आणि चेतनला पाहून ती मुलगी हातवारे करत होती. शैलेश आणि चेतनला वाटले की ती मुलगी पाण्यात बुडत आहे, आपण वाचवले पाहिजे. चेतनच्या मनात शंका आली. तो शैलेशला पाण्यात जाण्यासाठी थांबवू लागला. शैलेश नशेत होता, तो ऐकला नाही. तो चेतनला घेऊन पाण्याच्या आत जाऊ लागला. जसजसे ते दोघे पाण्याच्या आत जात तसतशी ती मुलगी अजून खोल जात असे. दोघे दारूच्या नशेत असल्याने त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. थोड्या वेळात त्या पाण्यातल्या मुलीने त्यांना आपले खरे रूप दाखवले. ते पाहून दोघांची सगळी नशाच उतरली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. ते दोघे जण पाण्यात खूप खोल खेचले गेले. दोघांना आपले मरण दिसू लागले. दोघांना काही कळायच्या आत त्या दोघांना पाण्यात बुडवून ठार मारले. इथे शैलेश आणि चेतन घरात नसल्याचे पाहून घरातील सदस्य सर्वत्र शोध घेऊ लागले, पण त्यांना काहीच दिसले नाही. सर्वांना एकत्र करून संपूर्ण गावात त्यांचा शोध चालू होता, पण काहीच माहिती मिळत नव्हती. त्या गावातल्या काही वरिष्ठ मंडळींनी त्या दोघांना तलावाच्या आसपास फिरताना पाहिले होते. त्या दोघांचा तलावावर शोध घेण्यास सुरुवात झाली. जेव्हा गावातली माणसं त्या ठिकाणी पोहोचली तेव्हा तिथे त्यांना दोघांचेही मृतदेह तलावावर तरंगताना दिसले. लोकांनी त्यांचे देह बाहेर काढले. पोलीस तक्रार केली आणि दोघांचे शरीर पोस्टमॉर्टमसाठी घेऊन गेले. सकाळी रिपोर्ट आला. शरीरात अल्कोहोलचं प्रमाण जास्त असल्याने नशेत असल्याने दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. त्यांच्या मरणाचे कारण जाहीर केले. जी गावातली वडीलधारी माणसं होती ती सांगू लागली की हे सत्य नाही. या शापित तलावानेच त्या दोन पोरांचा जीव घेतला आहे. खूप दिवस त्या गावात मुलांच्या मरणाने शोककळा पसरली होती आणि गावात पुन्हा आता त्या तलावाबद्दल लोकांच्या मनात भीती दाटून येऊ लागली. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.